कथेचं नाव कर्तव्य. लेखक हरिश्चंद्र पाटील. सकाळच्या 10 वाजत आल्या होत्या. पेठेतल्या दुकानांचं एक एक शटर उघडलं जाऊ लागलं होतं. रस्त्यावर माणसांची आणि अनेक वाहनांची तुंबळ वर्दळ सुरू झाली होती. डॉक्टर वागळींच्या दवाखान्यात रुग्णांची गर्दी वाढत होती. डॉक्टर एक एक रुग्ण काळजीपूर्वक तपासत होत, ट्रीटमेंट लिहून देत होत, काहींना ऍडमिट करून घेत होत. अशा धांदलीत एक तरुण मुलगा गर्दी बाजूला सारत घाईघाईनं ओपीडीत आला. त्याच्या खांद्यावर एक जखमी म्हातारा होता. त्याच्या कपाळाला गंभीर जखम झालेली होती. जखमीला कर्कचून हातरुमाल बांधलेला होता, तरी त्यातूनही बरेच रक्त ठिपकत होत. म्हातारेची कपडे रक्तानं माखली होती. अतिरक्तस्त्रावामुळं म्हातारा बेशुद्ध झाला होता. मुलानं त्याला एका बाकावर अलगद झोपावलं. ओपीडीतले लोक विचारू लागले आजोबाला काय झाले म्हणून. मुलाला त्यांच्याशी बोलायलाही वेळ नव्हता. तो लगबगीनं डॉक्टरांच्या केबिन मध्ये गेला, हात जोडून बोलला, डॉक्टर प्लीज, माझी कळकळीची विनंती आहे, बाहेर आजोबांना बाकावर झोपवलंय, त्यांना खूप लागलंय हो, ते बेशुद्ध आहेत, प्लीज त्यांच्यावर ताबडतोब उपचार केलं तर फार बरं होईल, चला लवकर. त्याच्या विनंतीला मान देऊन डॉक्टर केबिनच्या बाहेर आले. त्याने आजोबाला तातडीनं तपासलं. अरे फारच लागले की रे आजोबाला, काय झालंय? आओ, एका मोटरसायकल स्वारानं यांना जोरात धडक दिली आणि तो न थांबता निघून पण गेला बघा. डॉक्टरनं आजोबाच्या कपाळाचा हातरुमाल सोडला. तोच अजून रक्त भाळाभाळा वाहू लागलं. त्यांनी जखम साफ करून मलमपट्टी केली, इंजेक्शन दिलं. आजोबांची जखम फार मोठी आहे आणि बराच रक्तस्राव झालाय, यांना ताबडतोब ऍडमिट करून रक्त लावावं लागेल. अहो डॉक्टर, मग कसली वाट पाहता, लगेच ऍडमिट करा, ब्लड ग्रुप तपासून सांगा कोणतं रक्त लागेल ते, आणि माझाही ब्लड ग्रुप तपासा, माझं रक्त जुळलं तर मी देतो रक्त. त्या मुलाचा सेवाभाव आदरानं उचंबळून येत होता. डॉक्टर वागळेंनी आजोबाला त्वरित ऍडमिट करून घेतलं. त्यांचा ब्लड ग्रुप तपासला. योगायोगानं दोघांचा ब्लड ग्रुप एकच निघाला. मुलाच्या रक्ताची तपासणी केली. रक्त निर्दोष होतं. त्याचे रक्त काढून आजोबाला लावलं. हळूहळू आजोबा शुद्धीवर आले. त्या मुलाला अतिशय आनंद झाला. उपचार लागू झाल्याबद्दल डॉक्टरलाही समाधान वाटलं. बाळ, अरे तू प्रसंगावधान राखून आजोबांना ताबडतोब आणलं म्हणून बरं झालं, नाहीतर यांचं काही खरं नव्हतं. हे तुझेच आजोबा आहेत ना? तसे माणूस की या नात्यानं हे माझेच आजोबा आहेत. म्हणजे? मी नाही समजलो बाळा. डॉक्टर, खरं तर रक्ताच्या नात्यानं हे माझे कोणीच लागत नाहीत. माझी यांची ओळख पण नाही. मी कॉलेजला चाललो होतो, चौकात रस्त्यावर मला गर्दी दिसली. तिथे जाऊन पाहतो तर हे आजोबा बेशुद्ध होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडलेले. मला कळले की एक मोटरसायकल स्वार यांना जोरात धडक देऊन पळून गेला. जवळ यांचं कुणी नातेवाईक नसावेत. भोवती सारी बाघ्यांचीच गर्दी. जो तो हळहळत होता. आजोबाला फार लागलंय, ताबडतोब दवाखान्यात नेलं पाहिजे, पण पुढे काही एकही गडी येत नव्हता. मला माझ्या आईनं शिकवलंय की जो संकटात आहे त्याला मदत करावी, त्याच्यासाठी धावून जावावं. मी दप्तर बाजूला कट्ट्यावर ठेवलं. गर्दी बाजूला सारून आजोबाजवळ गेलो. त्यांच्या कपाळाला मोठे जखम झालेली, त्यातून बराच रक्तस्राव होत होता. मी यांची नाडी तपासली, ती चालू होती. मी खिशातून पटकन रुमाल काढून जखमीवर घट्ट बांधला. मला राहुलच नाही, यांना खांद्यावर इथं तातडीनं घेऊन आलो बघा. शाबास बेटा, तुझे आजोबा असल्या ग तू यांची काळजी घेतलीस, त्यामुळे मला वाटलंच होत हे तुझे आजोबा आहेत. डॉक्टर, हे याचे आजोबा नाहीत, हे माझे वडील आहेत,
असं म्हणत अचानक एक गृहस्थ आणि एक बाई आत आले. अरे मुला, आम्हाला सारी हकीकत समजली. आमचं घर लांब आहे. आमच्या अगोदर तू आमच्या फार मोठ्या संकटाला धावून आलास. तू माझ्या बाबांना वाचवलं. खरा देव तर तूच आहेस आमचा. डॉक्टर, याला आशीर्वाद द्यायला आमच्या हाती तोकडे पडतील. म्हणजे हे तुमचे वडील आहेत? अहो, मी तर समजलो होतो याचे आजोबा आहेत. यानं तशी काळजीच घेतली हो स्वतःच्या आजोबासारखी. यांची जखम गंभीर आहे, खूप रक्तस्राव झाला, त्यांना रक्त लावावं लागलं. ते रक्त या मुलानं स्वतःच काढून दिलं. शाब्बास बेटा, शाब्बास. कोण म्हणतं तरुण पिढी वाया गेली. बा, तुझे अनंत उपकार झाले आमच्यावर. तुला आजपासून आमचा मुलगा समजेन आम्ही. त्या गृहस्थानं मनापासून दिलगिरी व्यक्त केली. अहो, हल्ली आपण हिट अँड रनचे अपघात कितीतरी पाहतोय, पण बघा ना, हा बहादर मुलगा कुठे? आणि दारू ढोसून गरिबांना गाडी खाली चिलटासारखं चिरडणारे ते राक्षस कुठे? तू धन्य आहेस बाळ. प्रत्येक आई बापाच्या पोटी असा सुपुत्र जन्माला यावेत. दगडात देव शोधण्यापेक्षा खरा देव तर माणसातच आहे. डॉक्टर वागळीनेही त्या भाद्र मुलाच्या पाठीवर थाप टाकून त्याचे तोंड भरून कौतुक केले. बा, तुझं नाव काय? तू कोणाचा आहेस? तुझे फार फार उपकार झाले आमच्यावर. आज तू तिथं गेला नसता तर माझे बाबा मला भेटले नसते. तू आमच्या घरी चल, आम्हाला तुझ्या उपकाराची परतफेड करावीशी वाटते रे. त्या गृहस्थानं परतफेडीची भाषा केली. हे बघा, उपकाराच्या परतफेडीचं माझ्यावर ओझं लादू नका. मी माणुसकीच्या नात्यानं माझं कर्तव्य केलं. आता मला थांबवू नका प्लीज. मला कॉलेजला उशीर होतोय. माझा पहिला तास बुडेल, मला गाडी नाही. मी रोज चालतच कॉलेजला जातो आणि माझं दप्तर अपघाताच्या ठिकाणी त्या कट्ट्यावर ठेवलंय. मी पुन्हा भेटेन, बरं येतो, नमस्कार. तो कर्तव्यदक्ष मुलगा स्वतःची ओळख न सांगताच निघून गेला. त्या दाम्पत्याला आणि आजोबाला त्याचा आभार मानून सर्वराई करण्यासही त्यांना अवधी दिला नाही. याची सर्वांना चुटपुट लागून राहिली. चुटपुट लागून राहिली.